Good morning, students. Now here we are also discuss about the accounts of cooperative societies. Our diploma in accounting paper first new unit accounts of cooperative societies. The first of all, the introduction about the cooperative societies. That means the Cooperative Credit Act 1904 was the first legislation in India relating to cooperative societies. म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट 1904 हा पहिला कोऑपरेटिव्ह सोसायटी कायदा भारतामध्ये संमत झाला. दस द कोऑपरेटिव्ह मुवमेंट वॉज स्टार्टेड टू सप्लाय क्रेडिट टू फार्मर्स इन इंडिया टू फ्री देम फ्रॉम द क्लस्टर्स ऑफ मनी लेंडर्स. म्हणजे भारतामध्ये कोऑपरेटिव्ह मुवमेंट म्हणजे सहकारी चळवळ ही स्टार्ट झाली आणि फार्मर्सना एक क्रेडिट असेल, लोन असेल, ते लोन देण्याची प्रक्रिया स्टार्ट झाली. बट ॲट द प्रेझेंट मुवमेंट इज नॉट रिस्ट्रिक्टेड टू सप्लाय ऑफ क्रेडिट ओनली बट इट हॅज कवर्ड ऑल सॉर्ट ऑफ इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज. म्हणजे ही सहकारी चळवळ फक्त कर्ज देण्यापुरती मर्यादित न राहता अनेक इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीमध्ये त्याचा विस्तार झाल्याचा आपणास पाहावयास मिळतो. म्हणजे ॲज अ रिझल्ट ईच ऑफ द स्टेट्स हॅज फास्ड इट्स ओन कोऑपरेटिव्ह सोसायटीज. आणि त्याचा परिणाम म्हणून त्याच्या परिणाम खातर या ठिकाणी प्रत्येक राज्यानं त्यांचा ओन कोऑपरेटिव्ह ॲक्ट हा या ठिकाणी संमत केल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. म्हणजे to promote the economic interests of the members of the societies or a public in general. म्हणजे ज्या ठिकाणी समाज असेल, सोसायटी असेल, त्या सोसायटीमधील जे जनरल पब्लिक असतील त्या पब्लिकचा इंटरेस्ट हा या ठिकाणी अबाधित राहावा यासाठी कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट हा प्रत्येक स्टेटनं पास केल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. म्हणजे कॉपरेशन इज ए फॉर्म ऑफ ऑर्गनायझेशन wherein persons voluntarily associates together as a human being on the basis of equality for the economic interests of themselves. म्हणजे कॉपरेशन म्हणजे नेमकं काय, सहकार म्हणजे काय. सहकार ही एक ऑर्गनायझेशन आहे, संघटना आहे की ज्याच्यामध्ये एकाच उद्दिष्टासाठी हे सर्व लोक एकत्र आलेले असतात आणि त्या माध्यमातून जे काही सहकारी असतील त्यांचं या ठिकाणी इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक उन्नती ज्याला म्हणतो आपण ते साधण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सहकार ही एक संघटना आहे की या संघटनेमध्ये एकाच उद्दिष्टासाठी सर्व लोक एकत्र येऊन एकमेकांना सहकार्य करून प्रत्येकाचा जो काही इंटरेस्ट असेल, आर्थिक उन्नती असेल ते साधण्याचा प्रयत्न करत असतात. मग ॲज अ कोऑपरेटिव्ह सोसायटीज डील इन ऑल काइंड्स ऑफ इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज इट बिकम्स नेसेसरी फॉर देम टू मेंटेन अकाउंट्स प्रॉपरली अँड सिस्टमॅटिकली. म्हणजे व्हेनेवर एनी इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी कोणती इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी असेल त्या ॲक्टिव्हिटीमध्ये मग तिथं तुम्हाला या ठिकाणी त्या ॲक्टिव्हिटी म्हणल्यानंतर त्याचं काय आलं, रेकॉर्डिंग ऑफ ट्रान्झॅक्शन्स आलं, टू मेंटेन द अकाउंट्स प्रॉपरली सिस्टमॅटिकली ते आलं. म्हणजेच व्हेनेवर ॲट दॅट टाईम द कोऑपरेटिव्ह सोसायटीज आर ऑल्सो डील विथ transactions. That means we are also concerned with consumers cooperative societies and the cooperative credit societies only. Consumer society means a societies the object of which is म्हणजे कंझ्युमर सोसायटीज त्याचा या ठिकाणी मेन ऑब्जेक्ट काय तर त्याच्यामध्ये पहिलं आहे द प्रोक्युरमेंट प्रोडक्शन्स ऑर प्रोसेसिंग अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ गुड्स टू or the performance of other services for its member as also other customers. म्हणजे कंझ्युमर सोसायटीचा मेन उद्देश हा असतो की या ठिकाणी त्यांचे सभासद असतील त्या सभासदांना उत्पादन असेल, वस्तू असेल ते वस्तू या ठिकाणी काय करणं, पुरवणं, ते मिळवणं, त्याचं डिस्ट्रीब्युशन करणं किंवा सेवा असतील त्या सेवा देणं, ते इतर कस्टमर्स असतील ते इतर कस्टमरनासुद्धा त्या सेवा देणं, अशा पद्धतीचं हे महत्त्वाचं उद्दिष्ट हे कोऑपरेटिव्ह सोसायटीचं आपणास पाहावयास मिळतं. सेकंड ऑब्जेक्टिव्ह आहे द डिस्ट्रीब्युशन अमॉंग इट्स मेंबर्स अँड कस्टमर्स इन द प्रपोर्शन प्रिस्क्राइब्ड बाय द रूल्स बाय द लॉ ऑफ द सोसायटीज ॲक्ट ऑफ द प्रॉफिट्स accruing from the such procurement, production or process and distribution. म्हणजे कायद्यामध्ये या ठिकाणी जे काय सभासद असतील, कस्टमर्स असतील त्यांना या ठिकाणी त्याचं डिस्ट्रीब्युशन असेल, मग त्यामध्ये प्रॉफिट असेल त्या प्रॉफिटचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने करायचं त्याच्या संबंधीसुद्धा या ठिकाणी ॲक्टमध्ये तो या ठिकाणी रोल असेल तो रोल या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे सांगण्यास तात्पर्य काय तर या ठिकाणी एक कोऑपरेटिव्ह सोसायटी
जर तिथे इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी जर आली तर त्या ठिकाणी इट इज ऑल्सो द मोस्ट इम्पॉर्टंट हाऊ टू मेंटेन सच पर्टिक्युलर कोऑपरेटिव्ह सोसायटीज आर ऑल्सो मेंटेन देअर अकाउंट. जे ती सहकारी संस्था असेल ती सहकारी संस्था ही कशा पद्धतीनं त्यांचे अकाउंट मेंटेन करते किंवा ते अकाउंट मेंटेन करत असताना त्या अकाउंटमध्ये नेमके कोणते बुक्स या ठिकाणी तयार करावे लागतात. मग हा एक कायदा आहे. कायदा म्हटलं की ते काय आलं, रूल्स आले, रेग्युलेशन्स आले. म्हणजे ॲज पर द कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट 1904 म्हणजे 1904. आता महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट हा 1960ला संमत झाला. म्हणजे नवीन सहकारी कायदा हा 1960. मग त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट असेल ते गव्हर्नमेंट वेगवेगळ्या प्रकारचं अमेंडमेंट असेल, वेगवेगळ्या प्रकारचं तुमचं चेंजेस असतील, ते चेंजेस करत असतं आणि साहजिकच त्यामुळं हे या ठिकाणी त्याच्यामध्ये सातत्यानं बदल झाल्याचे आपणास पाहावयास मिळतात. आता अकाउंट्स ऑफ बुक्स आर ऑल्सो मेंटेन्ड बाय द कोऑपरेटिव्ह सोसायटीज. म्हणजे नेमके कोणते अकाउंट ऑफ बुक्स या ठिकाणी त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीनं मेंटेन केली पाहिजेत. मग त्याच्यामध्ये पहिलं अकॉर्डिंग टू रूल 65 एव्हरी सोसायटी कोऑपरेटिव्ह सोसायटी इज रिक्वायर्ड टू मेंटेन द फॉलोइंग बुक्स ऑफ अकाउंट्स अँड रजिस्टर. म्हणजे कोणत्याही सहकारी संस्था ज्या ह्या सहकारी संस्था कायद्याअंतर्गत स्थापन झाल्या असतील त्यांना हे खालील प्रकारचे या ठिकाणी बुक्स ऑफ अकाउंट्स हे तयार करायला लागतात. त्यामध्ये पहिलं आहे कॅश बुक. जे कॅश बुक आर ऑल्सो मेंटेन बाय ईच अँड एव्हरी कोऑपरेटिव्ह सोसायटी. देर इज नो excuse about or relating to the cash book. The second important book is maintained by our cooperative society is nothing but a general ledger and personal ledger. General ledger or personal ledgers are also maintained by the cooperative societies. Then third one is the stock register. आता स्टॉक रजिस्टर केव्हा या ठिकाणी मेंटेन केलं जाईल, ज्यावेळेस ती कोऑपरेटिव्ह सोसायटी ज्याला आपण काय म्हणतो ग्राहक भंडार असेल, ते ग्राहक भंडार हे वस्तू खरेदी विक्रीचा या ठिकाणी व्यवहार करत असेल तर ॲट दॅट टाईम दे मस्ट बी मेंटेन देअर स्टॉक रजिस्टर. देन फोर्थ वन इज प्रॉपर्टी रजिस्टर. म्हणजे एखादी कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, सहकारी संस्था असेल, त्याची प्रॉपर्टी असेल, त्या प्रॉपर्टीचं रजिस्टर मेंटेन करणं हे सुद्धा कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट त्यामधला रूल 65नुसार हे आवश्यक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे रजिस्टर ऑफ शेअर्स. कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये जे शेअर होल्डर्स असतील, जे भागधारक असतील, ज्याला आपण सभासद म्हणतो, त्या सभासदाचं रजिस्टर हे सुद्धा त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीनं मेंटेन केलं पाहिजे. त्यानंतर रजिस्टर ऑफ डिबेंचर अँड बॉन्ड. त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीनं जर काही डिबेंचर्स आणि बॉन्ड इश्यू केले असतील तर ते बॉन्ड आणि डिबेंचरसुद्धा या ठिकाणी त्याचं रजिस्टर हे त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला तयार करावं लागेल. आणि शेवटचं आहे हे रजिस्टर ऑफ मेंबर्स. म्हणजे सभासद असतील त्या सभासदांचं या ठिकाणी जे रजिस्टर असेल ते रजिस्टरसुद्धा या ठिकाणी त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला तयार करावं लागेल. नंतर एव्हरी कोऑपरेटिव्ह सोसायटी शॅल कीप ए रेग्युलर अकाउंट्स ऑफ. म्हणजे प्रत्येक कोऑपरेटिव्ह सोसायटीला हे रेग्युलरली त्यांचं अकाउंट असेल ते अकाउंट मेंटेन करावं लागेल की ज्याच्यामध्ये कॅश बुक आहे. म्हणजे ऑल सम ऑफ मनी रिसिव्ड अँड एक्सपेंडेड बाय द सोसायटी अँड ऑफ मॅटर्स इन रिस्पेक्ट ऑफ विच द रिसिप्ट्स ऑर एक्सपेंडिचर टेक्स प्लेस. म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीला रिसिव्ड मिळालेला पैसा असेल आणि त्यांनी तो खर्च केलेला पैसा असेल याच्या संबंधीचे सर्व काय रिसिप्ट्स असतील, एक्सपेंडिचर्स असतील, त्याची नोंद ही या ठिकाणी कोऑपरेटिव्ह सोसायटीला ठेवावी लागेल. त्यानंतर नेक्स्ट आहे ऑल सेल्स अँड परचेसेस ऑफ गुड्स बाय द सोसायटी. म्हणजे एखादं ग्राहक भंडार असेल ते ग्राहक भंडार किंवा कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीनं जर काही खरेदी विक्री मालाची केली असेल तर त्याचंसुद्धा या ठिकाणी रेकॉर्डिंग हे या ठिकाणी करावं लागेल. द असेट्स अँड लायबिलिटीज ऑफ द सोसायटी. म्हणजे त्या असेट्सच्या लायबिलिटी म्हणजे त्या सोसायटीच्या असेट्स अँड लायबिलिटीज म्हणजे सहकारी संस्थेचं जे काही देणं असतील, सहकारी संस्थेचे ज्या काही असेट्स असतील त्याचेसुद्धा या ठिकाणी नोंद या ठिकाणी सहकारी संस्थेने ठेवली पाहिजे. म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला काय दिसतं आहे तर आपणाला असंच लक्षात येते जर असेट्स अँड लायबिलिटीचं जर रेकॉर्डिंग करायचं असेल तर तिथं आली बॅलन्स शीट. म्हणजे इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की ज्यावेळेस कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांचं अकाउंट तयार करेल त्याच्यामध्ये बॅलन्स शीट ही असणारच.
मग सेल्स अँड परचेस आलं म्हणजेच काय, जिथं सेल्स अँड परचेस येतं तिथं काय येतो, प्रॉफिट येतो. मग तिथं कुठलं अकाउंट येणार, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल ते प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आलं. म्हणजेच कोऑपरेटिव्ह सोसायटीचं कोणत्या पद्धतीनं ते कोऑपरेटिव्ह सोसायटीज अकाउंट तयार करते ह्याचं जर आपल्याला थोडंसं जर अंदाज आला तर आपल्या लक्षात येतं आहे की प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड बॅलन्स शीट्स आर ऑल्सो प्रिपेअर्ड बाय दॅट पर्टिक्युलर कोऑपरेटिव्ह सोसायटीज. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रिपरेशन ऑफ फायनल अकाउंट्स. म्हणजे ॲज इन केस ऑफ अदर types of businesses units, a cooperative society is also required to prepare profit and loss account for the year ended and the balance sheet as on the last date of the year, that is 31st March. प्रिव्हियसली इट वॉज 13 जून each year. म्हणजेच या ठिकाणी कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल 31 मार्च किंवा 30 जूनपर्यंत त्यांना या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचं आणि त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचा बॅलन्स शीट हे या ठिकाणी तयार करावं लागेल. म्हणजेच इन प्रिस्क्राइब्ड फॉर्म्स द रजिस्ट्रार ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटीज मे हावेवर टू अलाव ए सर्टेन सोसायटी और ए क्लास ऑफ सोसायटीज टू अडॉप्ट such other forms he may be deemed fit. The final accounts are to be placed before the members in the annual general meetings for their approval. म्हणजेच ज्यावेळेस एखादं फायनल अकाउंट असेल त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचं तयार झाल्यानंतर ते जनरल मिटिंगमध्ये ॲप्रुव्हलसाठी मान्यतेसाठी काय करावं लागेल, ते सादर करावं लागेल. ज्यावेळेस सभासदांची ॲन्युअल जनरल मिटिंग असते त्या मिटिंगमध्ये हे या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे. मग आता आपण प्रामुख्यानं कशा पद्धतीनं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट ही कोऑपरेटिव्ह सोसायटी जी असते त्याचा आपण अभ्यास करूया. आता ही कोऑपरेटिव्ह सोसायटीज म्हणजे नेमकं काय, तर आपल्याला माहीत आहे की एखादी सहकारी संस्था असेल की जसं की आपल्या साताऱ्यामध्ये सातारा जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँक आहे, जिथंसुद्धा या ठिकाणी शेतकरी सभासद असतील. म्हणजे सोसायटी आहे या ठिकाणी त्या नाट्याच्या आहेत, त्या सोसायटीचे शेतकरी सभासद आहेत. मग त्या शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करते किंवा इतर कारणासाठी सुद्धा ती बँक कर्ज पुरवठा करत असते. म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा इतर आपण बघतो एखाद्या सिटीमध्ये एखादे काय असते सहकारी संस्था असते, एखादी पाणी पुरवठा सहकारी संस्था असते, एखादी गृहनिर्माण सहकारी संस्था असते. ह्या अशा पद्धतीनं ह्या ज्या काही सोसायटीज असतील, एखाद्या सोसायटीचं ग्राहक भंडार असतं ते ग्राहक भंडार असेल. म्हणजे अशा पद्धतीनं हे वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्था असतील. त्या सहकारी संस्था ह्या चालवत असताना किंवा त्याचं या ठिकाणी प्रामुख्यानं इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज जर त्यांच्यामार्फत होत असतील तर त्याचं या ठिकाणी रेकॉर्ड मेंटेन करणं हे प्रामुख्यानं कायदेशीरदृष्ट्या किंवा कायद्यानंसुद्धा ते बंधनकारक आहे. मग त्याच्यामध्ये नेमकं ते अकाउंट कसं तयार करायचं, तर ज्यावेळेस सेल्स आणि परचेस होतो गुड्सचा तर तिथं काय येतो, महत्त्वाचा मुद्दा येतो वेदर प्रॉफिट ऑर लॉस. म्हणजे आपल्याला साहजिकच माहीत आहे ज्यावेळेस आपण एखादा माल 10 रुपयाला खरेदी करतो तर तो विक्री कितीला केला पाहिजे हे जनरल या ठिकाणी आयडिया प्रत्येकाला असतेच. मग आता त्या पद्धतीनं इथं कोऑपरेटिव्ह सोसायटीचं आपण या ठिकाणी काय करतो आहे तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बघतो. मग त्याचा फॉर्मॅट बघूयात. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ऑफ द कोऑपरेटिव्ह सोसायटीज. मग त्यामध्ये कॉलम आहेत. फर्स्ट कॉलम प्रिव्हियस इयर फिगर्स, पर्टिक्युलर्स, करंट इयर फिगर्स. त्यानंतर क्रेडिट साईडला प्रिव्हियस इयर फिगर्स, पर्टिक्युलर्स, करंट इयर फिगर्स. मग त्याच्यामध्ये प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला इंटरेस्ट पेड ॲज वेल ॲज द पेएबल. जे कोऑपरेटिव्ह सोसायटीनं जो इंटरेस्ट व्याज असेल ते व्याज देणं असेल तर ते या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला येईल. त्यानंतर बँक चार्जेस म्हणजे बँकेशी व्यवहार केल्यानंतर बँक काहीतरी या ठिकाणी चार्जेस घेते. म्हणजे बँक हा एक प्रकारचा बिझनेस आहे. बँकसुद्धा काय करते, एक प्रकारचा व्यवसाय करते. साहजिकच बँकसुद्धा काय करणार, चार्जेस घेणार. म्हणजे बँक चार्जेस आला ते कुठे येईल, तो एक्सपेन्सेस झाला, त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचा एक्सपेन्सेस झाला म्हणून तो कुठे येणार तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला. कोऑपरेटिव्ह सोसायटीचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आहे त्याच्या डेबिट साईडला बँक चार्जेस. तिसरा आहे सॅलरीज अँड अलाउन्सेस ऑफ स्टाफ. म्हणजे जो स्टाफ असेल म्हणजे या ठिकाणी सहकारी संस्था चालवायचं म्हटल्यानंतर या ठिकाणी तिथं काहीतरी स्टाफ लागेल. मग त्या स्टाफला द्यावा लागणारा पगार असेल किंवा त्या स्टाफला
द्यावे लागणारे काय जे भत्ते असतील त्याचा समावेश हा या ठिकाणी याच्यामध्ये होईल. म्हणजे हा झाला तो कोऑपरेटिव्ह सोसायटीचा खर्च. आणि खर्च हा नेहमी कुठे घेतो आपण, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला. म्हणजे तो प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला येईल. सॅलरी, अलाउन्सेस ऑफ स्टॉक. तिसरं, कॉन्ट्रीब्युशन टू स्टाफ प्रोव्हिडंट फंड. म्हणजे त्या ठिकाणी प्रोव्हिडंट फंड म्हणजे काय, तर भविष्य निर्वाह निधी. म्हणजे जो कोऑपरेटिव्ह सोसायटीचा स्टाफ असेल त्या स्टाफसाठी जो भविष्य निर्वाह निधी या ठिकाणी सुविधा त्याची या ठिकाणी असेल आणि त्याच्यामध्ये त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचं कॉन्ट्रीब्युशन असेल, तर तो झाला हा कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या दृष्टिकोनातून एक्सपेंडिचर म्हणून तो डेबिट साईडला आहे. त्यानंतर पाचवा आहे सॅलरी अँड अलाउन्सेस ऑफ मॅनेजिंग डायरेक्टर. म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीचा मॅनेजिंग डायरेक्टर असेल, चेअरमन ज्याला म्हणतो आपण, व्हाईस चेअरमन असेल, चेअरमन असेल, त्यांना मग त्यांच्या जी काय सॅलरी द्यावी लागली असेल ते त्याचा समावेश. मग तो झाला खर्च हा कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या दृष्टिकोनातून. मग खर्च कुठे घेतो आपण, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला. त्यानंतर अटेंडन्स फीज अँड ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस ऑफ डायरेक्टर्स कमिटी मेंबर्स. मग जे संचालक मंडळ असेल त्या संचालक मंडळाला मीटिंग अटेंड केल्यामुळं किंवा त्या संचालक मंडळाला या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल, त्यांचा जो काही ट्रॅव्हलिंग खर्च असेल, वाहतूक खर्च असेल, तो वाहतूक खर्च ह्याचा समावेश हा याच्यामध्ये होतो. तो झाला तो कोऑपरेटिव्ह सोसायटीचा एक्सपेंडिचर किंवा एक्सपेन्सेस म्हणून तो प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला आहे. त्यानंतर ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस ऑफ स्टाफ. म्हणजे हा स्टाफ असेल कोऑपरेटिव्ह सोसायटीचा, त्यांचा जो काय प्रवास खर्च झाला असेल तो प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला आहे. त्यानंतर रेंट, रेट्स अँड टॅक्सेस. म्हणजेच भाडं असेल, रेट्स असेल, टॅक्सेस असतील. त्यानंतर पोस्टेज अँड टेलिग्राम. काही पोस्टेज असेल, टेलिग्राम असेल. पोस्टेज म्हणजे काय, पत्रव्यवहारासाठी लागणारा जो काय खर्च असेल, टेलिग्रामचा जो काय खर्च असेल तो. त्यानंतर टेलिफोन चार्जेस, काही टेलिफोन चार्जेस असतील त्याचा तो एक्सपेंडिचर येईल. प्रिंटिंग अँड स्टेशनरी, प्रिंटिंग अँड स्टेशनरीचा खर्च तो झाला कोऑपरेटिव्ह सोसायटीचा एक्सपेंडिचर म्हणून तो या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला. ऑडिट फीज. कोऑपरेटिव्ह सोसायटीला ॲक्टनुसार कंपल्सरी या ठिकाणी ऑडिटिंग करून घेणं आवश्यक असतं. मग त्या ऑडिटची फी द्यावी लागते. म्हणजे ती ऑडिट फी ही कोऑपरेटिव्ह सोसायटीचं काय झाला, एक्सपेंडिचर झाला. म्हणजे तो कुठे येणार, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला. त्यानंतर जनरल एक्सपेन्सेस. काही किरकोळ खर्च असतील ते किरकोळ खर्चसुद्धा हे या ठिकाणी त्याच्यामध्ये येतील. त्यानंतर बॅड डेट्स राईट ऑफ्स ऑर प्रोव्हिजन मेड फॉर बॅड डेट्स. म्हणजेच या ठिकाणी समजा बॅड डेट्स असतील, बुडीत रक्कम असेल, त्या बुडीत रकमेसाठी काही प्रोव्हिजन केले असेल किंवा ते राईट ऑफ केले असतील, तर त्याच्यासंबंधीची जी प्रोव्हिजन केली असेल हे सुद्धा या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला येईल. त्यानंतर डेप्रिसिएशन. म्हणजेच आपल्याला माहीत आहे, की कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या फिक्स्ड असेट्स असतील त्याच्यावरचं चार्ज करावं लागणारं या ठिकाणी डेप्रिसिएशन असेल ते याच्यामध्ये येईल. त्यानंतर लँड इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. जी कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीची काही जमीन असेल त्या जमिनीसंबंधीचं काय समजा या ठिकाणी भाडं वगैरे येत असेल त्याच्यासंबंधीचं लँड इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट असेल त्याचा या ठिकाणी फरक येईल. त्यानंतर ऑदर आयटम्स असतील तेव्हा एक्सपेंडिचर संबंधीचे ऑदर आयटम्स असतील. आणि जर फरक हा डेबिट साईडला आला तर या ठिकाणी ते आलं नेट प्रॉफिट. म्हणजे इन केस ऑफ मार्केटिंग सोसायटीज कन्झ्युमर्स societies and other societies undertaking trading activity, a separate trading account is prepared as usual. The gross profit shown in this particular trading account and such particular gross profit is transferred to the profit and loss account. म्हणजे जर या ठिकाणी एखादी मार्केटिंग सोसायटीज असेल कन्झ्युमर्सची, म्हणजे जी की गुड्सचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असेल, मग तिथं हे ट्रेडिंग अकाउंट तयार करावं लागेल. आणि जनरली जर इंटरेस्ट असेल म्हणजेच कर्ज देण्याची सुविधा जर असेल फक्त कोऑपरेटिव्ह सोसायटी तर ते हे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट येईल. आता प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची आपण क्रेडिट साईड बघूयात. क्रेडिट साईड म्हणजे काय, इन्कम. म्हणजेच त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीजला होणारा जो काही इन्कम असेल तो इन्कम आपण रेकॉर्डिंग करणार प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला. मग हे रेकॉर्डिंग करत असताना
त्याचं रेकॉर्डिंग करत असताना कशा पद्धतीनं करणार, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण म्हणतोय पहिला पर्टिक्युलर आहे इंटरेस्ट रिसिवड, त्यामध्ये ए पॉईंट ऑन लोन्स अँड ॲडव्हान्सेस, म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीनं दिलेलं कर्ज असेल त्या कर्जावरचं मिळालेलं व्याज, म्हणजे ते झालं ऑन लोन्स अँड ॲडव्हान्सेस, म्हणजे इंटरेस्ट रिसिव्ह, व्याज मिळालं. त्यानंतर दुसरं व्याज मिळालं ऑन इन्व्हेस्टमेंट, म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीनं केलेल्या गुंतवणुकीवर जर व्याज मिळालं असेल तर तो झाला इन्कम, त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचा तो झाला इन्कम. इन्कम हे नेहमी घेतो आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला. त्यानंतर डिव्हिडंड रिसिव्ड ऑन शेअर्स, म्हणजेच कोऑपरेटिव्ह सोसायटीनं दुसऱ्या या ठिकाणी एखाद्या कंपनीचे शेअर्स खरेदी केले असतील आणि त्याच्यावरचा जर डिव्हिडंड हा त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीजला मिळाला असेल तर तो झाला त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचा इन्कम, आणि तो इन्कम असल्यामुळं कुठे येणार, तर या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला. त्यानंतर कमिशन, म्हणजे त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला जर काही कमिशन मिळत असेल, म्हणजे ज्यावेळेस लोन असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल DDचं एखादं कमिशन असेल किंवा आणखी कुठलं कमिशन असेल ते. त्यानंतर मिसलेनियस इन्कम, आता मिसलेनियस इन्कममध्ये शेअर ट्रान्सफर फीज आहे, जे कोऑपरेटिव्ह सोसायटी ज्यावेळी या ठिकाणी शेअर्स या ठिकाणी ट्रान्सफर करते त्यावेळेस या ठिकाणी त्यांना शेअर ट्रान्सफर फी मिळत असते. त्यानंतर रेंट असेल, म्हणजे त्या ठिकाणी जे एखाद्या कोऑपरेटिव्ह सोसायटीची समजा इमारत असेल ती भाड्याने दिली असेल किंवा एखादं मंगल कार्यालय असतं एखाद्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचं, ते भाड्याने दिलं असेल, त्याच्या माध्यमातून मिळणारं भाडं असेल ते झालं त्यांचा इन्कम, मग तो येणार प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला. त्यानंतर आहे रिबेट इन इंटरेस्ट, हे समजा एखादी इंटरेस्ट असेल त्या इंटरेस्टमध्ये जर समजा या ठिकाणी सूट मिळाली म्हणजेच तर ती या ठिकाणी रिबेट इन इंटरेस्ट सुद्धा तो इन्कम होतो. सेल ऑफ फॉर्म्स, काही फॉर्म्स असतील ते फॉर्म्स सेल केले त्याच्या माध्यमातून मिळणारं उत्पन्न असेल ते सुद्धा या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला येईल. त्यानंतर लँड इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट, ते लँड अँड इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटचं हे या ठिकाणी प्रामुख्यानं ते इन्कम जर असेल तर तो इथं येईल, मध्ये सरप्लस असेल तर या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या या ठिकाणी क्रेडिट साईडला तो येईल. त्यानंतर तुमचा ग्रॉस प्रॉफिट फ्रॉम द ट्रेडिंग अकाउंट इफ इन केस ऑफ द मार्केटिंग सोसायटीज कन्झ्युमर्स, म्हणजे जर एखादी कोऑपरेटिव्ह सोसायटी ही गुड्स खरेदी विक्रीचा व्यवहार करत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ती महत्त्वाचा मुद्दा तर ट्रेडिंग अकाउंट तयार करावं लागेल. मग त्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये काय येतं तर प्रामुख्यानं आपलं जसं 11-12मध्ये आपण बघितलं असेल तेच आहे, म्हणजे टू ओपनिंग स्टॉक, टू परचेसेस, टू कॉस्ट ऑफ परचेसेस, टू अदर ट्रेडिंग एक्सपेन्सेस अँड टू ग्रॉस प्रॉफिट. क्रेडिट साईडला काय येणार, बाय सेल्स, बाय अदर इन्कम्स रिलेटिंग टू गुड्स अँड बाय क्लोजिंग स्टॉक. त्याच्यानंतर फरक असेल तो फरक आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला ट्रान्सफर करतो. म्हणजे हे झालं आपलं कोऑपरेटिव्ह सोसायटीचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. जनरली त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या नेमक्या ह्या ट्रान्झॅक्शन्स कशा पद्धतीनं आहे त्याच्यानुसार ते कोणतं अकाउंट तयार करायचं ते आपल्याला ठरवावं लागेल. जे इथं जनरली कुठलं आहे तर ट्रेडिंग प्रॉफिट अँड लॉस अकाउंट हे केव्हा तयार होईल, जर ते कोऑपरेटिव्ह सोसायटीज वस्तू खरेदी विक्रीचा व्यवहार करत असेल तर त्या ठिकाणी हे ट्रेडिंग अकाउंट तयार करावं लागेल. आणि जर कर्ज फक्त देत असेल तर तिथं त्यांचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट या ठिकाणी तयार केले जाईल. म्हणजे अशा पद्धतीनं हे या ठिकाणी ट्रेडिंग प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट हे आपणास या ठिकाणी लक्षात येतं. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो आहे कॅल्क्युलेशन ऑफ नेट प्रॉफिट रूल 49A. म्हणजेच या ठिकाणी ज्यावेळेस ग्रॉस प्रॉफिट असेल त्या ग्रॉस प्रॉफिटमधून खालील अमाऊंट या ठिकाणी डिडक्ट केली जाते. जे पहिलं आहे ऑल इंटरेस्ट ॲक्रूइंग ऑन अमाऊंट ऑफ ओव्हरड्यूज लोन एक्सेप्ट ओव्हरड्यू अमाऊंट ऑफ लोन अगेन्स्ट फिक्स्ड डिपॉझिट अँड गोल्ड. म्हणजेच ॲक्रूड अमाऊंट असेल इंटरेस्टची तर ती मायनस होईल ग्रॉस प्रॉफिटमधून. त्याच्यामध्ये एक्सेप्शन केस कोणत्या आहेत तर फिक्स्ड डिपॉझिटच्या अगेन्स्ट लोन दिलं असेल किंवा गोल्डच्या ज्या लोन्स अगेन्स्ट दिलं असेल त्याचं जर इंटरेस्ट ॲक्रू असेल तर तो या ठिकाणी एक्सेप्ट. त्यानंतर नेक्स्ट आहे सेकंड इंटरेस्ट पेएबल ऑन लोन्स अँड डिपॉझिट्स. इंटरेस्ट पेएबल ऑन लोन्स अँड डिपॉझिट्स असेल, इस्टॅब्लिशमेंट चार्जेस असतील, ऑडिट फीज और सुपरविजन फीज असतील, वर्किंग एक्सपेन्सेस मग इन्क्लुडिंग रिपेअर्स, रेंट अँड टॅक्सेस, डेप्रिसिएशन. त्यानंतर बोनस पेएबल टू एम्प्लॉईज अंडर द पेमेंट ऑफ बोनस ॲक्ट 1965, प्रोव्हिजन फॉर पेमेंट ऑफ इन्कम टॅक्स
amount to be paid as contribution to the education fund and state federal society which may be notified by the state government, amount to be paid for contribution to the cooperative cater employment fund. हे सर्व हे ग्रॉस प्रॉफिटमधून डिडक्ट केले जातील. म्हणजे कॅल्क्युलेशन ऑफ नेट प्रॉफिट, म्हणजे नेट प्रॉफिट काढत असताना हे जे काय दिलेले जे काय आपल्याला गाईडलाईन्स असतील त्या गाईडलाईन्समध्ये हे सर्व पर्टिक्युलर्स हे आपण मायनस करू शकतो. ज्यावेळेस तुम्हाला नेट प्रॉफिट काढायचं असेल त्यावेळेस जो रूल 49A नुसार म्हणजे कॅल्क्युलेशन ऑफ नेट प्रॉफिट हे आपण याच्यावरून या ठिकाणी पाहू शकतो. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे प्रोव्हिजन फॉर बॅड डेब्ट्स अँड डाऊटफुल डेब्ट्स आहे, प्रोव्हिजन फॉर शेअर रिडम्शन फंड आहे, प्रोव्हिजन फॉर इन्व्हेस्टमेंट फ्लक्च्युएशन फंड आहे, प्रोव्हिजन फॉर रिटायरमेंट बेनिफिट्स ऑफ द एम्प्लॉईज आहे, प्रोव्हिजन ऑफ एनी अदर क्लेम ॲडमिसिबल अंडर एनी अदर लॉ, प्रोव्हिजन फॉर बॅड डेब्ट्स अँड रेव्हेन्यू लॉसेस नॉट ॲडजस्टेड अगेन्स्ट एनी फंड क्रिएटेड आउट ऑफ द प्रॉफिट in addition to the sum referred to above the following sum of the deducted societies from its profits. The contribution, if any, to be made to any sinking fund or guarantee fund constituted under the provision of this act, the rules or bylaws of the societies for ensuring fulfillment of guarantee given by the government in respect of loans raised by the society. The provision considered as necessary for the depreciation in value of any security, bonds or shares held by the societies as part of its investment. म्हणजे सोसायटीने काही इन्व्हेस्टमेंट केली असेल त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये शक्यतो जो काही फ्लक्च्युएशन असतो, कशाचं फ्लक्च्युएशन, जे किमतीमध्ये फ्लक्च्युएशन होतं की त्याच्यामुळे या ठिकाणी साहजिकच त्या सोसायटीला लॉससुद्धा होऊ शकतो. मग त्यासाठी इन्व्हेस्टमेंट फ्लक्च्युएशन फंड आहे, त्याची प्रोव्हिजन करावी लागते. ती प्रोव्हिजन ग्रॉस प्रॉफिटमधून आपण डिडक्ट करू शकतो. मग एखादी प्रोव्हिजन असेल रिटायरमेंट बेनिफिट्स फॉर द एम्प्लॉईज, म्हणजे एम्प्लॉई रिटायरमेंट झाल्यानंतर त्याला काय बेनिफिट द्यायचे असेल अगोदरच त्याची प्रोव्हिजन ही सोसायटीला करावी लागेल. म्हणजे हे सुद्धा कुठेही या ठिकाणी तुमचं त्याच्यामध्ये या ठिकाणी येईल. म्हणजे प्रोव्हिजन कशामध्ये नेट प्रॉफिट काढत असताना ग्रॉस प्रॉफिटमध्ये आपण ते डिडक्ट करू शकतो. प्रोव्हिजन फॉर बॅड अँड डाऊटफुल डेब्ट्स असतील, प्रोव्हिजन फॉर शेअर्स रिडम्शन फंड असेल, मध्ये शेअर्स रिडम्शन करायचे असतील तर त्यावेळेस त्याची प्रोव्हिजन करून त्या शेअरचे पैसे त्या शेअर होल्डरला हे परत करावे लागते. म्हणजे अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रोव्हिजन्स हे आपण काय करू शकतो, तिथून आपण या ठिकाणी ग्रॉस प्रॉफिट नेट प्रॉफिट काढत असताना त्या ग्रॉस प्रॉफिटमधून आपण डिडक्ट करू शकतो. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे ॲप्रोप्रिएशन ऑफ नेट प्रॉफिट. आता ॲप्रोप्रिएशन ऑफ नेट प्रॉफिट म्हणजे नेमकं काय, तर एकदा का आपण नेट प्रॉफिट काढल्यानंतर म्हणजे डिव्हिडंड डिक्लेअर करण्याच्या अगोदर हा नेट प्रॉफिट हा वेगवेगळ्या फंड अंतर्गत तो काय केला जातो, पैसा ट्रान्सफर केला जातो. म्हणजे तुमचा जो काय नफा असेल तो नफा सर्वच्या सर्व लाभांश रूपाने न वाटता त्याच्यामधले काही पैसे हे वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या हेड अंतर्गत ते काय केले जातात, काढून घेतले जातात. म्हणजे पहिलं काय बघा, the net profit arrived as above together with the amount of profits brought forward from the last year shall be available for the appropriation and the appropriation can be made to, म्हणजे लास्ट इयरच्या नफ्यावर जो काही मिळालेला नफा असेल त्या नफ्यामधून ही अमाऊंट काय केली जाते, बाजूला काढून ठेवली जाते. मग पहिला पॉईंट आहे रिझर्व्ह फंड, दुसरा आहे डेव्हलपमेंट फंड, म्हणजे कॉपरेटिव्ह सोसायटीच्या डेव्हलपमेंटसाठी जो फंड क्रिएट केला जातो ते डेव्हलपमेंट फंड. मग त्या डेव्हलपमेंट फंडमध्ये ही नफ्याची नेट प्रॉफिटची अमाऊंट काय होईल, ट्रान्सफर होईल. त्यानंतर रिझर्व्ह फंडला काय अमाऊंट ट्रान्सफर होईल, बिल्डिंग फंड, चॅरिटेबल फंड, म्हणजेच बिल्डिंग असेल ते बिल्डिंगचं रेनोव्हेशन करायचं असेल त्या बिल्डिंगसाठी या ठिकाणी ते नेट प्रॉफिटमधून काही अमाऊंट दरवर्षी या ठिकाणी तिथं ट्रान्सफर केली जाईल. चॅरिटेबल फंड असेल जे कोऑपरेटिव्ह सोसायटीला काही चॅरिटेबल ॲक्टिव्हिटीज करायचं असतील त्याच्यासाठी तो फंड लागणार आहे, मग तो नेट प्रॉफिटमधून या ठिकाणी बाजूला काढून ठेवला जाईल. त्यानंतर एनी अदर फंड क्रिएटेड बाय द लॉज, म्हणजे या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या कायद्याअंतर्गत जे फंड क्रिएट करावे लागत असतील मग त्याच्यासाठी सुद्धा नेट प्रॉफिटमधून काही अमाऊंट ह्या ठिकाणी तिकडं ट्रान्सफर करावी लागेल. त्यानंतर पेमेंट ऑफ डिव्हिडंड टू मेंबर्स ऑन देअर शेअर्स ऑन द बेसिस ऑफ पेड अप कॅपिटल, म्हणजेच डिव्हिडंटचं पेमेंट करायचं असेल त्याच्यासुद्धा या ठिकाणी करावं लागेल. पेमेंट ऑफ बोनस ऑन द
basis of support received from the members and non-members of the societies and businesses. बोनसचं पेमेंट द्यायचं असेल त्या मेंबर्सला सोसायटीच्या त्यासाठी प्रोव्हिजन अप्रोप्रिएशन करता येऊ शकतं नेट प्रॉफिटमधून फॉर एनी अदर पर्पज स्पेसिफाईड इन द रूल्स अँड बाय द लॉज. म्हणजे कायद्याअंतर्गत काही जर प्रोव्हिजन करण्याची किंवा फंड तो ट्रान्सफर करण्याची अप्रोप्रिएशनची जर प्रोव्हिजन असेल तर ते सुद्धा करू शकतो. म्हणजे द अदर पर्पजेस फॉर विच ए सोसायटी मे अप्रोप्रिएट इट्स प्रॉफिट शॅल बी for example education and enlightenment of the members of the society, as also any cooperative or charitable purpose including the relief to the poor, educations, medical reliefs and advancement of any other general public utility, then provided that the expenditure on such items does not exceed 10% of the net profit. This is also the most important note or most important point. Such particular type of the fund, such particular type of the provisions is not to be exceed the 10% of the net profit. म्हणजे नेट प्रॉफिटच्या 10%पेक्षा जास्त ही या ठिकाणी त्या प्रकारची प्रोव्हिजन असता कामा नये. मग एज्युकेशनसाठी असेल, पुअर पीपलच्या एनलाइटमेंटसाठी असेल, जे गरीब लोक असतील त्या गरीब लोकांच्या आर्थिक उन्नतीसाठी असेल, जे गरीब लोकांना मेडिकल फॅसिलिटीज प्रोव्हाइड करायचे असतील तर त्यासाठीची ती फंड असेल, किंवा एज्युकेशन शैक्षणिक कार्यासाठी तो फंड वापरायचा असेल, चॅरिटेबल ट्रस्टला तो काही दान द्यायचं असेल त्याच्यासाठीचा फंड असेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, नो पार्ट्स ऑफ द प्रॉफिट्स इज टू बी अप्रोप्रिएटेड विदाउट द अप्रुव्हल ऑफ द ॲन्युअल जनरल मीटिंग अँड अनलेस इट इज इन कन्फर्मिटी विथ द ॲक्ट, रूल्स अँड बाय लॉज. म्हणजेच विदाऊट ॲप्रुव्हल फॉर दॅट पर्टिक्युलर ॲप्रोप्रिएशन. म्हणजे जी अमाऊंट नेट प्रॉफिटमधून ॲज ए फंड म्हणून हे कोऑपरेटिव्ह सोसायटी बाजूला काढणार असेल तर त्याला हे ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये मान्यता घेणं, ॲप्रुव्हल घेणं हे आवश्यक असतं. ते कन्फर्मेशन आणि मग त्या ॲक्टनुसार त्या रूल्स बघून, त्या ॲक्ट कायदा असेल तो कायदा बघून त्याला या ठिकाणी अप्रूव्हल मिळाल्यानंतरच त्या अप्रोप्रिएशनची अमाऊंट ट्रान्सफर केली जाईल नेट प्रॉफिटमध्ये. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे, प्रॉफिट कॅन बी अप्रोप्रिएटेड इन द फॉलोइंग ऑर्डर. हा प्रॉफिट असेल तो प्रॉफिट ॲप्रोप्रिएट म्हणजे नेट प्रॉफिट हा कशा पद्धतीनं ॲप्रोप्रिएट होईल त्याचं, तर ॲज पर द सेक्शन 33 ऑफ द कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट 1912, द फर्स्ट 25% or more of the net profit earned during the year should be transferred to the reserve fund. म्हणजे मिळालेला नेट प्रॉफिट असेल त्या नेट प्रॉफिटच्या 25% रक्कम ही रिझर्व्ह फंडला पहिल्यांदा ट्रान्सफर होईल. त्यानंतर द बॅलन्स ऑफ प्रॉफिट अँड द पास्ट प्रॉफिट्स अवेलेबल फॉर डिस्ट्रीब्युशन अँड कॅन बी डिस्ट्रीब्युटेड टू द मेंबर्स टू सच ॲन एक्सटेंट अँड अंडर द सच कंडिशन ॲज मे बी लेट डाऊन बाय द रूल्स ऑर बाय लॉज. मग राहिलेला जो काय प्रॉफिट असेल तो प्रॉफिट या ठिकाणी बॅलन्स असेल तो या ठिकाणी मेंबर्स किंवा सभासदांना या ठिकाणी वाटण्यासाठी अवेलेबल राहतो. म्हणजे अकॉर्डिंग टू द प्रोव्हिजन्स ऑफ द ॲक्ट, डिव्हिडंड कॅन बी पेड अप टू 15% ऑफ द प्रॉफिट. म्हणजे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर डिव्हिडंड हा फक्त त्या नेट प्रॉफिटच्या 15%च फक्त आपल्याला डिक्लेअर करता येतो. म्हणजे हावेवर द परमिशन ऑफ द रजिस्टर्स ऑफ द कोऑपरेटिव्ह सोसायटीज, ए सोसायटी कॅन पे डिव्हिडंड अप टू 19%. म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जो काय रजिस्ट्रार असेल त्या रजिस्ट्रारकडून जर परमिशन घेतली तर 19% हा डिव्हिडंड त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला देता येऊ शकतो त्यांच्या सभासदांना. तिसरा आहे, ए रजिस्टर्ड सोसायटी मे विथ द सँक्शन ऑफ द रजिस्ट्रार contribute and amount 10% or more of the net profit remaining after the compulsory transfer, that is the 25% to the reserve fund for any charitable purpose as defined in the section 2 of the Charitable Endowment Act 1890. मग त्यांना ते 10% या ठिकाणी परमिशन आहे. आणि चौथा मुद्दा आहे, ए कोऑपरेटिव्ह सोसायटी विथ अनलिमिटेड लायबिलिटी कॅन डिस्ट्रीब्यूट प्रॉफिट ओनली विथ द जनरल अँड स्पेशल ऑर्डर ऑफ द स्टेट गव्हर्नमेंट. म्हणजेच अशी कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल की ज्यांची अनलिमिटेड लायबिलिटी असेल, मग त्यांना त्यांचा प्रॉफिट डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी तर त्यांना स्पेशल ऑर्डरनुसार स्टेट गव्हर्नमेंट असेल ते स्टेट गव्हर्नमेंट हे जनरल किंवा स्पेशल ऑर्डर हे देत असतं. म्हणजे अशा पद्धतीनं आपण हे कोऑपरेटिव्ह सोसायटीचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बघितलं
ट्रेडिंग ट्रेडिंग अकाउंट बघितलं, त्यानंतर ॲप्रोप्रिएशन ऑफ प्रॉफिट्स कॉपरेटिव्ह सोसायटीचं बघितलं. म्हणजे आता हा पॉईंट आपला. त्यानंतर कॉपरेटिव्ह सोसायटीज कोणकोणते बुक्स मेंटेन त्यांना करावे लागतात हे या ठिकाणी आपण आता पाहिलेलं आहे. नेक्स्ट लेक्चरला कॉपरेटिव्ह सोसायटीचा आपण या ठिकाणी बॅलन्स शीट आणि पुढचं जो काय असेल ते पुढचा पॉईंट या ठिकाणी पाहणार आहोत. थँक्यू व्हेरी मच.